हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं. तर आज मी बनवते आहे सफेद घेवड्याची भाजी, शेंगाची भाजी. तर त्यासाठी इथे कढई ठेवली आहे गॅसवर गरम करायला आणि त्यात 2 चमचे तेल घालून घेतलं आहे. तर ही भाजी करण्यासाठी इथे 1 मोठा चमचा ठेचलेला लसूण घेतला आहे. कढीपत्ता आणि कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक कापून घेतला आहे आणि घेवड्याची शेंग स्वच्छ धुवून निवडून कापून घेतली आहे. तर तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये लसूण घालून घेतला आहे. तर लसूण चांगला लालसर होऊन द्यायचा आहे. ही भाजी खूप छान लागते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर लसूण चांगला भाजल्यानंतर यामध्ये कढीपत्ता घालून घेत आहे. हे एकदा परतून घ्यायचं आहे आणि आता यामध्ये 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, एक छोटा पाव चमचा धनेपूड आणि पाव चमचा जिरेपूड घालून व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे आणि आता यामध्ये बारीक कापून घेतलेल्या शेंगा घालून घेते. हे व्यवस्थित परतून घेऊन यामध्ये अर्धा ग्लास मी पाणी घालून घेणार आहे, शेंगा चांगल्या शिजाव्या म्हणून, आणि चवीनुसार मीठ. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर रेसिपीजला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर मीठ घालून झाल्यानंतर त्याला झाकण लावून एक उकळी आल्यानंतर इथे मी शेंगदाणा कूट आणि कोथिंबीर घालून घेतला आहे. पुन्हा एकदा 1 मिनिटासाठी आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपली भाजी तयार आहे. आता तुम्ही नक्की ट्राय करून बघा. इथे मी सर्विंग बाउलमध्ये काढून घेतली आहे. खूप छान होते. आणि कमेंट करून सांगा. रेसिपी आवडत असेल तर लाईक करा.